नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे अंगारकी संकष्टी. मालवणी रेसिपीमध्ये मी घेऊन आले साबुदाणी खिचडी. एकदम सुटसुटीत आणि न चिटकणारी, न करपणारी. तर कशी बनवली ती मी रेसिपी तुम्हाला सांगते. आधी मी साबुदाणे रात्री भिजत ठेवले होते. शेंगदाणे व्यवस्थित तव्यावर भाजून घेतलेले आहेत आणि ते वाटताना त्याचं कूट करताना 1 चमचा साखर घालून व्यवस्थित कूट करून घेतलेलं आहे शेंगदाण्याचं. गॅसवर कढई ठेवून 2 चमचे तेल, 1 चमचा जिरा, 5-6 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या ते व्यवस्थित परतून घ्यायचे. शेंगदाणे घालायचे, तेही व्यवस्थित परतून घ्यायचे. मग साबुदाणा घालून व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ घालायचं चवीनुसार. व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून व्यवस्थित असं परतून घ्या. त्याच्यानंतर 10 मिनटं वाफ काढून घ्या. वाफ काढून झाल्यानंतर व्यवस्थित एकदा परतून घ्या. त्याच्यानंतर खोबरं घालून तयार आहे झटपट अशी सुटसुटीत अशी साबुदाणा खिचडी. तर या पद्धतीत नक्की करून पहा. तर कशी झाली खिचडी ते मला सांगा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर यूट्यूबवर चॅनलवर आहे. तर धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा.